सरप्राईज फ्रूट टाइम. हे कधी आणलं? हे केळी वगैरे कधी आणली? तू झोपली होती तेव्हा आणलं मी. आता सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर दे. कशी आहे तू? आता बरी आहे थोडी. मम्मी पाय दुखतोय. इथे इथे आहे तुमची काकू. इथे आहे तुमच्या काकूचं औषध. इथे आहे तुमच्या काकूचं एंटरटेनमेंट. मोबाईलमध्ये जे काय हवं ते बघते आणि झोपते. आता काय खाते? काय काय खाते दाखव त्यांना. काय आणलंयस? ड्रॅगन फ्रूट, केळ आणि डाळिंब. आता एवढं नाही खाणार ती. हे माझं पण खाई. हा ते हाफ माझं हाफ तुझं. तू पण खाई. तुम्हाला जरा फॅनचा आवाज येईल. फॅन बंद केला की खूप गरम होतो. तुम्हाला आज मम्मी एक रेसिपी करून दाखवणार. म्हणजे एवढी इझी रेसिपी आहे ना. आम्ही जरा हे खाल्ल्यानंतर. आणि एक सांगा, तुम्ही फ्रुट्स खाता की नाही डेली? असे फ्रुट्स खायचे तुम्ही सुद्धा. नमस्ते. आज मी तुम्हाला सँडविच बनवते. सोप्यावर बसून झटपट पटापट. नाही शिजवायला नाही करायला काय. असं तुम्हाला दाखवते सँडविच. पहिले ब्रेडचे स्लाइस घेतले बघा. पप्पू तरी एकटा किती करणार ना, म्हणून म्हटलं आपण काहीतरी करावा नाश्ता बसून बसून. असे सर्व कडा आहेत ना, असे काढून घ्यायचे पूर्ण. हे आपले ब्रेडचे स्लाइस कापले आहेत ना, ही कडा ही टाकायची नाही. ही आपल्याला ब्रेड क्रम बनवायचा. याचा ब्रेड क्रम बनवायचा आणि फ्रीज मध्ये ठेवून द्यायचा. मग कधी पण आपल्याला उपयोगाला येतो. आता मी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते बघा. हे 7-8 चमचे मी दही घेतलाय. आणि हे दही आहे ना, पहिलं मी रुमालामध्ये काढून ठेवला होता पाणी जायला. असं त्याच्यातलं थोडं पाणी गेलंय. असं मी कट दही घेतलेलं आहे. हंकड आहे ते. हा. आणि हे आपल्याला मेयोनीज घ्यायचं आहे 2-3 चमचे. आपल्याला काली मिरी पावडर आणि आपलं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि बघा 2 चमचे हे मक्याचे दाणे घेतले शिजवलेले आहेत. हा कोबी घेतलाय 2 चमचे. शिमला मिरची 2 चम्मच. आणि हा गाजर 2 चमचे घेतलाय. दिल काय शोधायला आली आहे? तो तिला वाटतं तू नॉनव्हेज बनवते काहीतरी. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्स करायचं आपल्याला सगळं. आहे ना आपली सोपी रेसिपी. बसल्या बसल्या करायची आणि खायची. आता हे आपण पहिलं आहे ना मिक्स करून घेऊया एकदम. दही आणि मेयोनीज मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला हे बाकीचं साहित्य टाकायचं आहे. पहिला आधी भाज्या टाकते. गाजर, शिमला मिरची, कोबी, 2 चमचा कोबी आणि 2 चमचा दाणे मक्याचे, उकडलेले मक्याचे दाणे. हे पाव चमचा काली मिरी पावडर आहे. आणि हे पण पाव चमचाच आहे मीठ. आता हे पहिलं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण एकदम रेडी झालेलं आहे. आता ब्रेडचे स्लाइस पण घेतले बघा. बसल्या बसल्या नाश्ता. का भाजायची गरज नाही, काय ठेवायची गरज नाही. भाजायची गरज नाही. मशीन मध्ये टाकायची पण गरज नाही. आधी 1-1 चमचा घेऊन बघते. 4 होतील बरोबर. 4 होतील बरोबर. उलट जास्तच होईल. मी 1 खाईन. मी 3 खाईल. झाला आपला नाश्ता आहे ना. तरी 1 उरलाय का त्यात? ते जास्तच होणार मग भरला तर. हा 1 सँडविच म्हणजे 5 सँडविच होतील याच्यात मम्मी. है ना एवढ्या आपल्या साहित्यामध्ये. आणि ही बघा आपली दिलला गुस्सा आलाय. दिलला वाटतं नॉनव्हेज आम्ही बनवतोय. नाही पंखा बंद आहे ना. अच्छा पंखा बंद म्हणून. दिल पंखा चालू करूया थांब. म्हणून ती गुस्सा आहे. आता त्याच्यावरती एक खाली स्लाइस ठेवायची. आता आपण हे मधी कापायचे. अरे वा आपली रेसिपी रेडी. आता बघा हे असं मधून कापते. असं हात ठेवायचा हलूच आणि हलूच कापायचे. असं आपण टिफिनला देऊ शकतो मम्मी. है ना टिफिनला कशाला आपल्याकडे घरी लगेच झटपट खाऊ शकतो माणूस. झटपट खाणार.
हे मिश्रण तुम्ही जास्त बनवलात असेल ना तर तरी चालेल, फ्रीज मध्ये राहू शकतो, 2-3 दिवस तरी फ्रीज मध्ये राहील आणि आपण आपल्याला पाहिजे तेव्हा सँडविच बनवून खायचं. आता एक उद्या बनेल म्हणजे हा, एक तुला नाश्ता होईल सकाळी उठल्या उठल्या. हम्म. हे फ्रीज मध्ये ठेवायचं असं झाकून. आता तिथे आपली रेसिपी बनते आणि रेसिपी बनते म्हणून आम्ही फॅन ऑफ केला आणि मॅडम बघा खाली किती गरम झालंय. गरम झालं मॅडमला. जरा गरमी सहन होत नाही. गरम झालं की वाकडी झोपणार. दिल कशी जागी झोपली तू? डोळे उघडे करून झोपते. कशी झोपली? गरम झाला. पंखा लावू. चल पंखा लावूया. चल पप्पे पंखा लाव. तर इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला एक टेस्ट करून दाखवतो. मला तर हे एकदम छोट्या मुलांना पण देण्यासारखं, कारण याच्यात मिरची नाही काय काय नाही. नाही, फक्त जराशी काली मिरी पावडर. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी लवकर बरी होणार आहे, मला काय नाही झालंय. मी खायला चांगलं लागते. खाऊन बघू मी. खाण्यासारखी असं नाही की बोरिंग आहे. आता असं तुम्हाला वाटेल की एकच खाऊन नाही, 3-4 माणूस आवडीने खायला आणि ते तोंडात विरगलते. तुम्ही बनवा, छान रेसिपी आहे. आता इथे तुम्हाला शुभांगी की रॅम्प वॉक दिसणार आहे. तो मी चालून दाखव. पायावर वजन नाही देता येत आहे. त्यावाल्या ना. हा. आज 3रा दिवस मम्मी, तू चाललीच पाहिजे. नाही चालली की बसून अजून आकडणार पाय. आकडायला होणार. मम्मी कधी चालते? फक्त बाथरूमला जायला, आंघोळ करायला तेवढी 2 वेळा जाते. 2-3 वेळा. आणि आता 3rd डे पासून आता मम्मीला 1 राऊंड मार, 2 राऊंड मार आणि रेस्ट घे, है ना. हे चांगलं झालं. ह्याच्या गोल गेलीस मम्मी दिलच्या. बघ ना, ती मधीच बसली ना. ते खांब्यातून आपण कसं गोल जातो. पण जोर त्याच्यावरच मला द्यायला लागतोय. जोर पडणारच ना. जोर त्याच्यावरच देते बघ. कर अजून 1 राऊंड मार आणि बस मग. बस आता. इथे कमरेत ठणके मारतात. नाही मार. आणि इकडे बघा मम्मीचे औषध आहेत, दिसले तुम्हाला? हे मम्मीचे औषध आहेत. दिलच्या भोवती प्रदक्षिणा घालते. दिलू बस का? बस बस. कारण नाही चाललं ना आपण, मग आपलं ते अजून स्टंट होईल सर्व मसल्स. तिकडे ब्लड फ्लो नाही होणार तिकडे. आपण नाश्ता केला ते बरं झालं, भूकच लागली होती. आता वॉकिंग तर झाली मम्मीची. आता आपण बघूया तिचा अँकल मध्ये मुवमेंट किती तिथं आहे. आता हा पाय जो अफेक्टेड आहे ते आपण फ्रंट बॅक करूया. काल आणि मम्मी परवा एवढं होत नव्हतं, है ना. आणि हे तुम्ही सुद्धा करू शकता, पण आरामात करायचं. हे प्रेशर बघा, एकदम आरामात प्रेशर पाठी पुढे करतो. फ्रंट बॅक असं करायचं. आणि इकडे मी जिकडे हात लावला ना, इकडे मसल मूव्ह होतात, काफ्स मसल मूव्ह होतात, है ना. हे परवा एवढं होत नव्हतं. असं तुम्हाला 3-4 वेळा करावं लागेल. हे बघा, हे असं फ्रंट बॅक. जरा जरा त्यांना पेन झालं तरी चालेल, जरासा, जास्त पेन नाही द्यायचं त्यांना. आणि त्यानंतर मग असा हात पाय पकडायचा, पूर्ण रोटेशन, जेवढं रोटेशन असं केल्यावर ना. जिकडे दुखतं तिकडे जरा रेंज कमी करायची, म्हणजे ही रेंज पूर्ण जाते ना, जराशी रेंज कमी करायची. मला वाटतं पायापासून कमरेपर्यंत नसी झाली वाटतं ना. हे बघ, हात मी जिकडे हात लावला ना मग मी जिकडे टक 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 आवाज येतो कधी बसून. आणि असं नाही की हा पाय गेला की हा पाय नाही करायचा, हा पाय सुद्धा करायचा. फ्रंट बॅक बघा, हा जास्त होतो बघा, किती पुढे जातो किती पाठी जातो बघा. हा रोटेशन बघा किती होतो, तो होत नाही एवढा. आणि हे पाय दुखत असतील नाही दुखत असतील ना, तरी माणसानं झोपायच्या अगोदर केलं ना असं, फक्त हे फ्रंट बॅक आणि असं हे दोघं एकत्र पायाचे पण करू शकता. असं असं समोरचा माणूस ना लगेच झोपून जाईल. बरोबर ना मम्मी? हे खूप रिलॅक्स वाटतं ना. आता फक्त तू पाय असे प्रेस करून दाखव मला. कसं करशील माहिती काय? असा पाय ना, असं. ठीक आहे. तो पाय चांगला आहे, तो पाय फोल्ड कर मम्मी. तुझे रेंज चालूच ठेव, बॉडीचे मुवमेंट चालूच पाहिजे. तसं झालं. हा, आता घुटना स्ट्रेटच ठेव आणि वरती खाली कर. हिप पासून असं पाय वरती खाली कर. लेग रेस केवढं होतं तेवढं कर. नाही, बाद झालं ना. परवा तर एवढं पण होत नव्हतं. ते तुला नाही समजत, पण मला दिसतंय ना. बघ, होतंय बघ तिकडून बघ. हा बस, 5-5च करायचे. तर आता तो पाय फोल्ड कर जरा आरामात. आता ह्या पायचं कर सर्व नॉर्मल. आता लेग प्रेस कर. आता पाय दोन्ही स्ट्रेट कर आणि अँकल फ्रंट बॅक कर. रोटेशन कर. रिव्हर्स. आता हे झालं. आता उठून बस. हा, उठून बस. आता काय करू?
आता ज्यांना मांडी घालायला जमते त्यांनी मांडी घालायची, नाही जमत तर नाही, असं तुला तर नाही जमणार, तू असंच बस. आणि हे जे अनुलोम विलोम आहे ना आपण हे करतो असं, बोट बघा असं, हा बोट आणि हे म्हणजे हा वाला आणि थंब हे क्लोज दोन्ही. दोन बोटं मिटायची. चल श्वास घ्या. तुम्ही पण जे व्हिडिओ बघताय ना तुम्ही पण असा व्हिडिओ बघत बघत करा. 1 मिनिटं पण केलं ना आपल्या 1 तासाचं तुम्हाला रेस्ट सारखं आहे ते. त्यांनी श्वास घे, दुसऱ्याने सोड, असं 5 राऊंड करा. चला तुम्ही पण 1 मिनिटं करा मम्मी सोबत, तेवढे तुमचं पण इम्प्रूव्हमेंट होईल. मी पण इकडे कॅमेऱ्याच्या पाठी करतोय आणि इकडे मम्मी करत बस. 1 मिनिटाचा टायमर लावलाय मी. आणि इकडे आपले दिल बघा काय करते. दिल नेल कट करते का, नेल कटिंग. मम्मी 30 सेकंड झाले, अजून कर 30 सेकंड्स. आणि कधी कधी हे करताना कोणाकोणाचा नाक बंद असेल है ना, कधी कधी एक नाक बंद असो, कधी कधी एक नाक चालू असो, तरी करत राहायचं. बस. आता हात असे 5 बोट दाखव मला, 5 बोट. हा, एकदा लांब श्वास घे, लांब श्वास सोड, 1 बोट खाली मोड. एवढीच लांब श्वास आहे तुझी, कमी आहे मग. 3च झाले, अजून 7व्या कर. 5 6 7 8 2 वेळा अजून. तू 7 वेळेला बोलला ना. 10 वेळा. 10 बोट ना तुला. बस. थकायला होतो. हा बस, तेवढं तर तेवढी तरी एक्सरसाइज गरजेची आहे. तू पोटावर झोपू शकतेस काय? आता नको म्हणते तू, हे बघ गुडघ्यात दुखतो मग. बस एक्सरसाइज. exercise. दुसरं सांग काहीतरी. आता पाणी प्यायची वेळ. हा. आणि अशी एक्सरसाइज झाली तर आपण 1 ग्लास 200 ml तर पाणी पियायचं. चला मी पाणी पूर्ण पी. आणि कसं पाणी पियायचं, गुट गुट करून, चावून चावून नाही. म्हणजे हा ग्लास 1 गुट मध्ये 2 गुट मध्ये नाही पियायचा, 5-6 गुट मध्ये पी आरामात. तसं तुम्ही पण आता व्हिडिओ बघताय ना तर समोर पाणी पिया जरा तुमची पण हेल्थ इम्प्रूव्ह होईल. असं काहीच नाही की आजारी तर तुम्ही अशी ब्रिथिंग एक्सरसाइज, पायाची एक्सरसाइज आणि पाणी प्यायला पाहिजे. चल पी बस.